नमस्ते. मी आज कोकमाची सोलकढी बनवते आहे, म्हणजेच कोकणची. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हे कोकम, मीठ, खोबरं, मोहरी, लसूण आणि अद्रक, जिरं, कोथिंबीर, हळद आणि थोडंसं वरून थोडंसं पीठ लावायला लागणार आहे. त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चपातीचं. आता मी त्याच्यासाठी पहिलं काय करणार आहे, गॅस पेटवणार आणि कोकम शिजायला ठेवणार आहे. गॅस पेटवला आहे. आता त्याच्यामध्ये ही कोकम आहेत ना, ही कोकम जरा मी बारीक करून त्याच्यामध्ये पहिली शिजायला ठेवणार आहे. अशी ही कोकम म्हणजे गावची कोकम आहेत, रतांब्याची. जेवढी आपल्याला कढी बनवायची आहे ना तेवढं पाणी ठेवायचं, पण कोकम शिजवताना थोडंसं 1 ग्लास पाणी ठेवायचं. हे आता मी जेवढं ठेवलं आहे ना तेवढं, आणि नंतर जेवढं आपल्याला कढी बनवायची आहे तेवढी बनवायची. मी पहिली कोकम शिजेपर्यंत मी हे सर्व सामान घेतलेलं आहे ते मिक्सरला वाटून घेणार आहे. हे पहिलं खोबरं घेते. हे ओलं खोबरं आहे नारळाचं. ते कढीसाठी ओलं खोबरं लागतो. 1 वाटी खोबरं आहे. त्याच्यामध्ये हे अद्रक आणि लसूण आहे. लसूणच्या 4-5 पाकळ्या घ्यायच्या. थोडंसं अद्रकचा तुकडा घ्यायचा. त्याच्यामध्ये हे जिरा, 1 चम्मच जिरा घ्यायचा. त्याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर घ्यायची, म्हणजे कढीला चांगला कलर येतो. आणि हळद तर लागतेच कढीला. आता मी हे सर्व मिश्रण आहे ना सगळं वाटून घेणार आहे, बारीक करून पाणी टाकून चांगलं बारीक करून घेणार. आता तो हे कोकम शिजायला ठेवले आहेत ना, त्याने येतो आता कढ येतोय बघा. हे लाल पाणी होईपर्यंत कोकम शिजायला द्यायची. आपोआप आता लाल पाणी होणार, त्याचं शिजणार. ते लाल पाणी आलं की समजायचं की कोकम शिजली. हे बघा, अशी कोकम शिजायला पाहिजे. हे बघ पाणी कसं, पाण्यामध्ये कलर आला म्हणजे ते कोकमाचा जो कलर येतो ना पाण्याचा, तो आंबटपणा पाण्यामध्ये आला आहे. आता मी हे गॅसवरून खाली उतरून ठेवते आणि कढीला फोडणी द्यायची सुरुवात करते. हे बघा, हे असं बारीक वाटून घ्यायचं. हे सगळं काय काय घेतलं आहे माहिती आहे ना. खोबरं, जिरं, कोथिंबीर, हळद, लसूण, अद्रक हे सगळं वाटून बारीक आता पिसून घेतलेलं आहे. आता मी फोडणीसाठी टोप ठेवलेला आहे. गॅस जरा मोठा करते आणि तेल ओतते. त्याच्यामध्ये ही मोहरी घेतलेली आहे. ही मोहरी घेतली आहे, फोडणीसाठी घेतलेली आहे. ही वाटायची नसते, खाली फोडणीला द्यायची. हा कढीपत्ता आहे, हे फोडणीसाठी घेतलेला आहे मी. मोहरी जरा तडतड उडायला लागली आणि पानं बघा जरा लाल झाली पाहिजे. आता मी त्याच्यामध्ये हे वाटलेलं जे मिश्रण केलेलं आहे ना ते पहिलं टाकते. पहिलं ओतते त्याच्यामध्ये फोडणीसाठी. कारण तो वाटलेला मसाला आहे ना तो तेलामध्ये असा जरा थोडा फिरवून घ्यायचा. आता मी त्याच्यामध्ये हे असं भांडं धुवून थोडं पाणी टाकते.
तर ही अशी फोडणी करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी जे कोकमाचं पाणी केलं आहे ना गरम करून, ते आता कोकमाचं पाणी त्याच्यामध्ये ओतते. ते कोकमं नाही काढली तरी चालतात, कारण कढी छान होते कोकम त्याच्या असल्यामुळे. हे कोकमाची कढी आहे आणि हे कोकमं शिजवून घेतलेलं पाणी. आणि कोकमं पण त्याच्यामध्ये अशी कोकमं सकट टाकली ना तरी चालतील, आणि कोकमाचं वरचं पाणी टाकलं तरी पण चालेल, त्याच्यामध्ये काही फरक नाही पडत. आता गॅस फास्ट करते, जरा कढ येऊ द्या. आपल्याला जर थोडी वाढवायचीच असेल ना, नाहीतरी अशी एवढी पाहिजे असेल तर एवढी अशी ठेवू शकता अशी. आणि थोडी वाढवायची असेल तर थोडं मी आता तुम्हाला पीठ दाखवलं आहे ते थोडंसं त्याच्यामध्ये पीठ टाकायचं. कढीला आहे ना कढ नाही येऊ द्यायचा, कारण ती कढी ना फुटते दुधासारखी, कारण त्याच्यात कोकम असतं, खोबरं असतं. म्हणून गॅस बारीक करून ठेवायचा. आणि थोडंसं त्याच्यासाठी मिश्रण म्हणून एकत्र एकजीव होण्यासाठी हे थोडासा पीठ टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडा. त्यासाठी मी ही रवी घेतली आहे, यांनी मी आता एक पीठ असं सारखं करते. याचं पीठ आता सारखं केलं आहे, ते आता मी त्या कढीमध्ये ओतते. आपल्याला घट्ट पाहिजे तर घट्ट बी करू शकता, पातळ पाहिजे तर पातळ बी करू शकता. जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी ही अशी कोकमाची कढी करायची. त्याला काय जास्त खर्च नाही, पण ओलं खोबरं त्याला लागतोच. नारळ नाही आणला तर ओले तुकडे भेटतात खोबऱ्याचे, 2 तुकडे आणायचे खोबऱ्याचे आणि करायची. आता मी कढी तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते. आपल्याला लागेल तेवढं चवीपुरतं मीठ टाकायचं. कारण कढी करताना तिथेच लक्ष पाहिजे आपला, नाही तर कढी कशी पटकन ओतून जाते दुधासारखी. आणि कढीमध्ये जास्त तेलसुद्धा नाही टाकायचं. खाली मोहरी फोडणीला देतो आपण, कढीपत्ता फोडणीला द्यायचा असतो, त्याच्यासाठी थोडं तेल लागायचं. ही आपली कढी तयार झालेली आहे, कोकमाची कढी. म्हणजे आता प्रत्येक माणूस कुठलं नाही कुठलं नाव ठेवतोच, तशी सोलकढी म्हणजे ती कोकमाची कढी. कढी तयार झालेली आहे. हे बघा, आता वर फेस आला आहे ना, म्हणजे कढीला कड आला असं समजायचं आणि गॅस बंद करायचा, नाही तर कढी कशी पटकन ओतून जाते. ही झाली आपली कोकमाची कढी तयार. आता मी गॅस बंद करते. खाली ठेवून फोटो काढ.